नमस्कार, विगामी विचारांच्या घरीतला मी वाटचा सकारात्मक आयुष्याची या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण आलेलो आहोत एका माशाच्या दुकानामध्ये. प्रत्येकाचं स्वप्न असतं घर घ्यायचं, आणि घर घेतल्यानंतर आपलं प्रत्येकाला वाटतं की आपल्या घराचं सुशोभीकरण करायचं. त्यासाठी आपण वेगवेगळे फर्निचर घेतो किंवा इतर साहित्याने आपलं घर सजवत असतो. आणि त्यामध्ये आपण जेव्हा आपल्याला वाटतं की एखादा पक्षी किंवा काही प्राणी पाळावे, मासे पाळावे, आणि आपण आजच्या या व्लॉगमध्ये माहिती घेणार आहोत की आपण हे मासे कशा प्रकारे पाळतो, त्यांची काळजी कशा प्रकारे घेतो. यासाठी आपण बदलापूरमध्ये लवली एक्वेरियम मध्ये आपण आज आलेलो आहोत, आणि तेथील वाघ काका आहेत, ते आपल्याला याबद्दल अधिक माहिती देतील. तर याबद्दल संपूर्ण माहिती घेण्यासाठी हा व्लॉग आपण शेवटपर्यंत पहा. तर आज आपल्यासोबत आहेत लवली फिश एक्वेरियमचे वाघ काका. काका नमस्कार. नमस्कार काका. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे आपले सबस्क्रायबर्स आहेत त्यांना आपण जे घरगुती शोभेसाठी जे मासे पाळतो त्यांची काळजी कशी करावी आणि त्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी आवश्यक असतात त्याबद्दल थोडक्यात सांगाल. घरातले जे मासे तुम्ही पाळतात ते एक चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यासाठी तुम्ही जे लागणारं खाद्य आहे किंवा लागणारं पाणी आहे हे तुम्ही दोन दिवस पाणी शिडं पाणी वापरायचं, त्याच्यानंतर थोडंफार मीठ वगैरे, त्याच्यानंतर लिक्विड असतं ते वापरा, आणि मग मासे घेतल्यानंतर तुम्ही 10 मिनिटांनी 5 मिनिटांनी मग सोडायचे. आणि काका आपण जेव्हा मासे पाळतो आणि काही गोष्टींसाठी आपल्याला बाहेर जावं लागतं त्यावेळेस मग त्यांची काळजी कशी घेतली जाते? किंवा आपण बाहेर जास्त दिवस जातो तेव्हा बहुतेक वेळा माशांचं खाण्यापासून इतर गोष्टींचं देखील अडचण येते, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? त्याच्यासाठी हॉलिडे फूड असतं. 8 दिवस जावा, 10 दिवस जावा किंवा 15 दिवस जावा, तुम्ही जाताना फिश टँक व्यवस्थित साफ करून जावा, ऑक्सिजन वगैरे व्यवस्थित लावून जावा. आणि हॉलिडे फूड हे 5 गोळ्या 6 गोळ्या जसं मासे असतील त्या पद्धतीने तुम्ही त्या गोळ्या वापरा, म्हणजे तुम्ही काही त्याचं टेन्शन येणार नाही. काका तुम्हाला या व्यवसायामध्ये किती वर्ष झाली आणि या अनुभवातून तुम्ही काय सांगाल? मला या व्यवसायात आता नाही बोललं तर 97 पासून आहे मी याच्यात. हा अनुभव तर खूप चांगला आहे. आज भरपूर लोकांनी मला सपोर्ट केला आणि आज बदलापूरमध्ये नाही बोललं तर 10 ते 15 हजाराच्या आसपास माझे फिश टँक गेले असते. त्यामुळे सर्व लोकांचा सपोर्ट आहे आणि आपलाही त्यांना सपोर्ट आहे. काका आपल्या दुकानात कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे आणि त्यांच्याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती सांगा आपण. आता हे जे आहे ते ब्लॅक मोली आहे, व्हाईट मोली आहे, गोल्डन मोली आहे. हे म्हणजे असं अंडी वगैरे नाही टाकत, डायरेक्ट पिल्लंच घालणार काय, त्याच्यामुळे हे पाळायला सर्वात सोपा मासा आहे. त्याच्यानंतर हे खाली गोल्ड आहेत. गोल्डला जास्त करून तुम्ही टेम्परेचर सेट करा काय, जेवढं तुम्ही टेम्परेचर हीटर येतं आहे थंडीच्या दिवसात ते हीटर लावा. त्याच्यानंतर ऑक्सिजन पाणी हे नॉर्मल म्हणजे 2 दिवसाचं तरी शिड पाहिजे. मनेला कोई वेल्टल बोलतो, त्याला वेल्टल कोई. यांचं काय वैशिष्ट्य असतं? हे आपलं जर बघायला गेलं तुम्ही तर खूप चांगला मासा आहे, दिसायला पण सुंदर आहे आणि बाहेरचं आहे आणि वेल्टेल आहे. हे गोल्ड आहेत, रेड कॅप आहेत. जसं मी मगाशीच गोल्ड सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही याचं टेम्परेचर सेट ठेवा. गोल्डला काय प्रॉब्लेम येत नाही, थोडं नमक वगैरे टाका, लिक्विड टाका, त्यामुळं तुम्ही या माशाला काही होऊ शकत नाही. त्याच्यानंतर एंजल आहेत, याला आपण झेब्रा एंजल बोलतो, हे मार्बल एंजल आहे. याची ब्रीडिंग तर अंडी टाकतात, असं काही नाही की बाबा डायरेक्ट तुम्हाला पिल्लं वगैरे नाही. ब्रीडिंग साईज झाल्यावर तुम्ही प्लेट लावून त्यांना हे करू शकता. हा कोणता आहे खाली येतो? खाली हा फ्लोरल आहे. त्याच्यावरती तो फुगा येतो तोच का? हो, हा हेडवाला आहे. अच्छा,
पण आता याला फुगा नाही, त्यासाठी म्हणजे काय करावं लागतं? याला आपण ते नीड येण्यासाठी त्याचं खाणं वेगळं असतं. अच्छा, आणि हा एकटाच राहतो? हो, एकटाच एकटा. याला हंडपेड वापरा, दोन ते तीन महिन्यात त्याचं हेड लगेच बाहेर येईल. अच्छा, म्हणजे हा मासा जोडीने राहत नाही? नाही नाही, हा जो दुसऱ्याच अटॅक करणारा मासा आहे. म्हणजे याच्यासोबत दुसरा मासा टाकला तर त्याला तो मारून टाकेल? मारून टाकेल. त्याच्यासाठी याला एकटाच ठेवा किंवा त्याच्याबरोबर बाजी. अच्छा, हा कोणता मासा आहे? ही आता गुरामी, ही गोल्डन गुरामी, ब्ल्यू गुरामी बोलतो याला. याला ऑक्सिजन असेल तरी चालेल, नसेल तरी चालते. ऑक्सिजन पण घेऊ शकतो. अच्छा, ते रेड ऑस्कर आहे. ओके, हे बाहेरचे आहेत. तुम्हाला म्हणजे काही प्रॉब्लेमच नाही याला, त्याचं खाणं नाही असतं, ते रेड खाणं ते नेहमी वापरा. अच्छा, त्याचा कलर हे नाही होणार, फेंड नाही होणार, तोच कलर राहील. ओके, हा रेड टायगर ऑस्कर आहे दुसरा, तो पण त्याच्यातलाच आहे. रेड टेल शार्क, गोल्डन शार्क, अल्बिनो शार्क, हे सर्व बाहेरचे आहेत. हे याला डॉलर म्हणतो आपण, म्हणजे कॉईन सारखे. हा, डॉलर, डॉलर, सिल्वर डॉलर बोलतो आपण याला. याची गप्पी आहे, निअन टेटर आहेत. हे पण त्याच पद्धतीने की पाणी वगैरे सर्व व्यवस्थित सेट करा आणि सोडा बिंदा. याला झाडं जेवढी असतील तेवढे चांगलं. याच्यात गोल्ड आणि कोई आहेत. या खाली शुभांगी बोलतो याला आपण, शुभांगी आहे, सिल्वर शार्क आहेत. हे बी गोल्ड पीचचीच व्हरायटी आहे. हे मग असे दाखवले ते मनेला कोई, त्यातले लहान प्रकार आहे ते. तुम्ही आठवडेभर जावा किंवा 15 दिवस जा, फिश टँक साफ करून मग हे टाका, काही प्रॉब्लेम येणार नाही. हा, व सर्व खाद्य आहे. हे ब्लड होम आहे, हे यांनी फास्ट आहे. त्याच्यानंतर कासवाचं पण आहे आपल्याकडं. सर्व प्रकारचं खाद्य जे म्हणजे योग्य वाटलं आम्ही जे सांगणार, ज्या माशाला जे लागते तेच सांगणार, तेच टाका. उगीच वाकाकडे दिलेली माहिती जर आपल्याला आवडली असेल आणि माशांबद्दल आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर आपण नक्कीच या दुकानाला एक दिवस भेट द्या. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आपल्या जर काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढील सर्व नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. तोपर्यंत आनंदी रहा, सकारात्मक रहा, आपली, आपल्या परिवाराची आणि पर्यावरणाची काळजी घ्या. धन्यवाद.